नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण पावसाळ्यात मिळणारी मायाळूची मस्त कुरकुरीत भजी बनवणार आहोत। तर सुरू करूया। तर इकडे मी हिंग, मीठ, हळद, धणेपूड, बेसन, तांदळाचं पीठ व ही मायाळूची पानं आहेत। ही बघा अशी असतात मायाळूची पानं। याची देठासकट होती, मी काढून घेतली आणि स्वच्छ आपण धुवून घ्यायची। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहेत। तर सगळ्यात आधी आपण तांदळाचं पीठ, बेसन, धणेपूड, हळद, हिंग, मीठ आणि पाणी घालून बॅटर तयार करूया। एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहोत आणि एकाच डायरेक्शनने आपण नीट फेटत राहायचं। म्हणजे भजी छान होते। थोडंसं अजून पाणी घातलंय। फ्लोइंग कन्सिस्टन्सी मध्ये, म्हणजेच थोडं पातळच ठेवायचं, जाड ठेवू नका बॅटर, म्हणजे भजी कुरकुरीत होते। हे बघा असं। आता कढईत तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे। पानं अशी आपण या बॅटर मध्ये टाकून डीप करायची। तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम मंद ते मोठी ठेवून एक एक पानं आपण तेलात सोडायची। थोडे बुडबुडेही कमी झाले की मग पलटायची, कच्ची ठेवू नका। दोन्ही बाजूनी छान आपण तळून घेणार आहोत। आता निथळून काढून घेऊया।
आता उरलेल्या पानांची पण भजी बनवूया। जास्त पीठ पानांना नाही ठेवायचं, नाहीतर नरम होतात भज्या। गॅसची फ्लेम मंद ठेवू नका, नाहीतर भरपूर तेल राहतं भज्यांमध्ये। शक्यतो मोठी नाहीतर मीडियम ठेवा। तेल भरपूर तापलं असेल तर मीडियम ठेवू शकता तुम्ही। अगदी पौष्टिक पण मस्त आणि गरमागरम ही भजी खायला लहान असो वा मोठा सगळ्यांनाच आवडेल। भाजी निवडूनच शक्यतो घ्यायची, अगदी पालकसारखीच दिसायला असते। ताजी असेल तर चव अजून छान लागते। मी वेगवेगळ्या भज्यांच्या अजून रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चॅनलवर बघू शकता। आता काढून घेऊया। तर मंडळी, तयार आहे गरमागरम आणि कुरकुरीत मायाळूची भजी। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।